पोलीस आणि सैन्याला विशेष अधिकार देणं तसंच एन्काउंटर करणाऱ्यांना पुरस्कार देणं हे दमनकारी राज्य प्रणाली असल्याचं प्रतिपादन ज्येष्ठ राज्यशास्त्र विशेषतज्ञ सुहास पळशीकर यांनी केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागात सुरू असलेल्या मोईन शाकीर मेमोरियल व्याख्यानमालेच्या दुसऱ्या दिवशी राज्यशास्त्राचे अभ्यासक आणि राजकीय विश्लेषक सुहास पळशीकर यांनी भारतीय लोकशाहीतील विरोधाभास याविषयी मार्गदर्शन करताना स्पष्ट केलं, राज्यसंस्था ही कायम जनविरोधी असते, त्यामुळे राज्यसंस्थेशी संबंधित प्रशासन लोकांच्या विरोधात नेहमीच वावरत असतं. परंतु लोकशाहीमध्ये एन्काउंटर आणि पोलीस तसंच सैन्याला दिल्या जाणाऱ्या विशेष अधिकारानं पोलिसांनी केलेल्या एन्काउंटर बद्दल पारितोषिक देऊन गौरव करणं आणि व्यवहारातही मान्य करणं, एन्काउंटरमुळे गुन्हेगारी कमी होते, ही दमनकारी राज्य प्रणाली आहे जी लोकशाहीच्या चौकटीशी विसंगत असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. त्याचप्रमाणे धाडी टाकणे, सीसीटीव्ही बसवणे, राज्यसंस्थेचे तर्कशास्त्र जगासोबत आपल्या देशानेही स्वीकारल्यामुळे तंत्रज्ञानामुळे प्रत्येकाचं खाजगी आयुष्य संपुष्टात येत आहे. यावेळी विभाग प्रमुख डॉक्टर विक्रम निकम, समन्वयक प्रशांत अमृतकर, सुभाष लोमटे, डॉक्टर वीना सिंगर आदींसह विद्यार्थी अभ्यासक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आणि राज्य संस्थेला एक मानवी चेहरा देण्याचा, कल्याणकारी चेहरा देण्याचा ते सतत प्रयत्न करते. तुम्ही जर संविधान आपलं या दृष्टीने वाचलं तुम्हाला हे दिसेल की मूलभूत अधिकारांपासून तर मार्गदर्शक तत्वांपर्यंत सतत आपलं संविधान हा प्रयत्न करत आहे की राज्यसंस्थेला ताकद तर दिली, पण ती ताकद दमनासाठी नाही तर कल्याणासाठी दिली. आणि म्हणून आपल्या संविधानाने राज्यसंस्थेला हे एम्पॉवरिंग स्वरूप दिलेलं आपल्याला दिसतं, किंवा काही अभ्यासकांनी त्याला असं म्हटलेलं की ही एनेबलिंग पॉवर्स आहे, म्हणजे राज्यसंस्थेची ताकद वाढवली पण ती ताकद लोकांना चेपण्याची ताकद न वाढवता लोकांना वर आणण्याची, समृद्ध बनवण्याची, त्यांचं कल्याण करण्याची ताकद वाढवली.